नमस्कार दोस्ती पोल्ट्री फार्म मध्ये सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत। आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की शेडची फवारणी कशी करतात ते आपण दाखवणार आहोत। शेडची फवारणी करण्यापूर्वी शेड पूर्णतः साफ करून घेणे गरजेचे आहे किंवा स्वच्छ पाण्याने धुवून घेणे गरजेचे आहे। त्यानंतर शेड आपण जाळून घेतले आहे फ्लेम गनच्या सहाय्याने आणि त्यानंतर आपण आता फवारणी करणार आहोत। तर ते फवारणी करताना आपण पाण्यामध्ये B904 हे टाकणार आहोत। B904 किंवा तुम्ही फॉर्मिन सुद्धा टाकू शकता त्या पाण्यामध्ये आणि ते पाणी आपण घेऊन फवारणी करणार आहोत। फवारणी करण्यापूर्वी आपण शेड पूर्णपणे बाहेरून पॅक करून घ्यावी आणि ही फवारणी आपण पहाटे सकाळी करतो किंवा सायंकाळी करू शकतो। एक थंड वातावरणामध्ये आपण ही करायची असते फवारणी, जेणेकरून जे शेडमध्ये विषाणू किंवा जीवाणू असतील ते निघून जातील किंवा इन्फेक्शन जे होतं ते निघून जाईल। हे पाण्यामध्ये आपण ते औषध एकजीव करून घ्यायचं आहे आणि फवारणी पंपामध्ये ते घेऊन त्याची फवारणी करायची आपल्याला। पक्षी सर्व विक्री झाल्यानंतर शेड स्वच्छ धुवून त्यानंतर ती फ्लेम गनच्या सहाय्याने जाळून आणि तिसरी जी आपली शेड स्वच्छता करायची असते ती म्हणजे फवारणी करून करायची असते। ते फवारणी करताना त्यामध्ये औषध तुम्ही B904 वापरू शकता किंवा फॉर्म्युलिन किंवा इतर जी शेड स्वच्छ करण्याची फवारणीची औषध असतात ती सुद्धा तुम्ही वापरू शकता। आणि ही फवारणी B904 ची फवारणी तुम्ही 15 दिवसांनी, आठवड्यातून, महिन्यातून करणं गरजेचं असतं, जेणेकरून जी शेडमध्ये काही जीवाणू किंवा विषाणू असतात ते निघून जातील। ही तुम्ही पाहू शकता शेड आपण पूर्णपणे पॅकबंद केलेलं आहे। आपले पक्षी येण्यापूर्वी आपण 4 दिवस किंवा 5 दिवस आधी किंवा 2 दिवस आधी सुद्धा फवारणी करू शकतो। पूर्णपणे आपण जमिनीवरती, पडद्यांवरती, भिंतीवरती फवारणी करायची असते। पूर्ण शेड आपण पॅकबंद केलेले आहे, पाहू शकता तुम्ही। अशा पद्धतीने तुम्ही फवारणी पंप सुद्धा वापरू शकता, इलेक्ट्रिकच्या सहाय्याने जे वापरतो ते, किंवा असा हँड पंप वापरून सुद्धा तुम्ही फवारणी करू शकता। अशा पद्धतीने पूर्ण शेडपर्यंत आपण फवारणी करायची असते। धन्यवाद।